So welcome students to the new chapter of the physics of the 12th class. So the new chapter name is the kinetic theory of gases and radiation. Okay. So according to the name of chapter, here there are the two parts are containing. So which the kinetic theory of gases and the another part is the radiation. So step by step we are studying the both the parts, that is the kinetic theory of gases and the radiation. Okay. First of all, kinetic theory of gases is there, and you know that in the introduction part it is given that kinetic theory of gases badala the introduction part madhe ka dilay te pahile paun gyo apan mag samor jaun kinetic mhanje gases che ase kai properties ahet and nantar mag radiation. Okay, because these both are related with the heat and temperature. Okay, ata apan jo up to the say two chapter apan je pahile don chapter, they are the properties of the fluid and mechanics. Okay, mechanics means what? In which we study about the different forces, motion and etc. Okay, so here from this chapter we have to study the thermodynamics. This is one of the important branch of the physics. Okay, ada some more don chapter both kinetic theory of gases and radiation, and some more don thermodynamics chapter hai. So these both are containing under the branch of the physics, which is thermodynamics, that is study of the heat and temperature etc. Okay, so according to name, kinetic theory of gases and radiation, the first part, that is the kinetic theory of gases, so which is related with the study of the gases. Okay, now you know that there are the three states of the matter: solid, liquid and gases. So in which there is a gas, and on this gas particular topic there are the different scientists doing the experiment, and he found that some rules, laws, okay, and some theories, formulas related with the gas. So mainly here there are the three laws are very famous related with the gas. So which are they? So the first one is the Boyle's law, and all these laws are according to the name of scientists who discovered these laws. Okay, so the first one is the Boyle's law, the another rule another law is the Char's law, and the third law related with the gas is the Gay-Lussac's law. Okay, Boyle's law, Char's law and the Gay-Lussac's law. So we means how they are stated or what are the equations of that laws. Okay, so that laws che equations ka ahet and the statement tyachi kashi deta yel aplyala. Okay, सो लेट अस वी कन्सिडर फर्स्ट ऑफ ऑल, म्हणजे मी पहिले प्रॅक्टिकली समजून सांगतो, म्हणजे आपण एक सिच्युएशन कन्सिडर करून मी समजून सांगतो, दॅट इज इझी टू अंडरस्टँड यू. ओके, सो लेट अस कन्सिडर दिस द कंटेनर, अँड ऑन दिस कंटेनर देर इज अ वन पिस्टन इज फिटेड. नाव व्हॉट इज बाय पिस्टन? ओके, सो दिस इज कॉल्ड पिस्टन. सो पिस्टन मीन्स नथिंग बट आपला हवा भराचा पंप जो राहते, जो आपण वरती खालती अप अँड डाऊन करतो, लाईक दिस पिस्टन. सो दिस पिस्टन इज मुव्हेबल. ओके, so let us consider inside this container there is a gas is filled, and this piston is very free to move, so easily varti khalti move ho sakte. Okay, and let us we consider this lower wall of this container is perfectly conducting, and tya khali apan ata heating karun ralo. Okay, ata heating karat asani ka hoil, to obviously kontahi gas heated zalyavar to expand hote. Kaun expand hoil? Because the molecules je ahet gas madle, they absorb the energy which is given to you. Okay, बाय यू. सो देअर फोर जे आपण एनर्जी त्या सप्लाय करून राहिलो, ते एनर्जी हे गॅस मॉलिक्युल जे ॲब्सॉर्ब करतील. सो देअर फोर द एनर्जी, द हीट एनर्जी इज कन्वर्टिंग इन टू द कायनेटिक एनर्जी ऑफ दिस मॉलिक्युल्स. ओके, मग या मॉलिक्युलच्या कायनेटिक एनर्जीमध्ये कन्वर्ट होईल. ऑब्व्हियसली कायनेटिक एनर्जी वाढल्यावर काय होईल? तर मोशन सुरू होते जास्ती रँडमली. सो देअर फोर दिस गॅस गेट एक्सपांड, बिकॉज मॉलिक्युल खूप जास्ती जोराजोरात मूव व्हायला लागतील, झिगझॅग मोशन करतील. ओके, सो दिस गॅस गेट एक्सपांड. So therefore, when you keep this piston fixed, आता जर आपण हा पिस्टन फिक्स जर ठेवला, तर ऑब्व्हियसली तो पिस्टन मूव होत नाही, तर जेवढी जागा त्या गॅससाठी आहे तेवढीच राहील. तो गॅस कितीही एक्सपांड होण्याचा प्रयत्न करेल, जेवढी हीट ॲब्सॉर्ब करेल तो जास्ती हे म्हणजे एक्सपांड होण्याचा प्रयत्न करते, पण तो पिस्टन सरकतच नाही. तो तुम्ही फिक्स करून ठेवला, तर ऑब्व्हियसली त्या गॅसचा व्हॉल्यूम कसा राहील? कॉन्स्टंट राहील. ओके, मी फक्त हा एक्सपेरिमेंट व्हॉल्यूम कसा राहते गॅसवरचा, प्रेशर कसा राहते, टेम्परेचर कसा राहील, तर ते एक्सप्लेनेशनसाठी. त्याच्यावरून मग आता सगळे लॉज जे मगाशी नाव सांगितले, बॉयल्स लॉ, चार्ल्स लॉ अँड गे-लुसॅक्स लॉ, ते आपण नंतर म्हणजे लिहिणार आहोत, आणि ते कंबाईन करून मग त्याच्यापासून एक मोर इम्पॉर्टंट, मोस्ट इम्पॉर्टंट इक्वेशन आपल्याला ऑप्टेन होणार आहे रिलेटेड विथ द गॅस. ओके, सो दिस द व्हॉल्यूम. ओके, आता पिस्टन फिक्स ठेवला तर व्हॉल्यूम कॉन्स्टंट राहील. आता पिस्टन फिक्स ठेवला आहे म्हणजे ऑब्व्हियसली गॅससाठी जागा कमी पडत आहे, बिकॉज गॅस एक्सपांड होत आहे. मग खूप जास्ती गर्दी होईल गॅसची, गॅसची गर्दी होत आहे म्हणजे काय? तर गॅसवर प्रेशर वाढेल, ऑब्व्हियसली आहे. सो देअरफोर पिस्टन जर तुम्ही फिक्स ठेवाल, तर पिस्टन फिक्स ठेवल्यावर व्हॉल्यूम काय होते? तर व्हॉल्यूम
तेवढाच राहील, पण त्या गॅसवरचा प्रेशर इन्क्रीज होत जाईल. ओके, म्हणजे खूप जास्ती प्रेशराइज्ड होत जाईल गॅस. बट इफ यू रिलीज दिस पिस्टन, पिस्टन जेव्हा तुम्ही रिलीज करता, सोडून देता, फ्री टू मूव्ह आहे तो. ओके, सो देअर फोर तो पिस्टन सोडून दिल्याबरोबर हिटिंग सुरू आहे. हिटिंग सुरू झाल्यावर गॅस एक्सपांड होईल. गॅस एक्सपांड झाला म्हणून हा पिस्टन वरती वरती सरकत जाईल. मग पिस्टन जेव्हा वरती सरकत जाते तेव्हा त्या गॅसवरचा प्रेशर कसा राहील, तर कॉन्स्टंट राहते. प्रेशर कॉन्स्टंट राहील, म्हणजे तेवढा काही गॅस प्रेशराइज्ड होत नाही, बिकॉज तो पिस्टन सरकत जात आहे. गॅस जेवढा त्याला एक्सपांड व्हायचा आहे तेवढा तो इझिली एक्सपांड होऊ शकत आहे. ओके, बट एक्सपांड होत आणि त्याचा व्हॉल्यूम वाढत आहे. म्हणजे पहा, याच्यात काय होतं, एका केसमध्ये तर प्रेशर खूप जास्ती वाढत आहे. जर पिस्टन तुम्ही फिक्स ठेवाल तेव्हा पिस्टन फ्री टू मूव्ह सोडून द्या, प्रेशर कमी होईल. एक म्हणजे अपोजिटली व्हॉल्यूम इन्क्रीज डिक्रीज होईल. ओके, नाऊ हियर लेट अस वी कन्सिडर दिस गॅस हॅव द इनिशियली टेम्परेचर समवॉट T1. म्हणजे कॅपिटल, आपण आता याच्यात जो टेम्परेचर कन्सिडर करणार आहोत, दॅट टेम्परेचर इज नथिंग बट ॲब्सोल्यूट टेम्परेचर. ॲब्सोल्यूट टेम्परेचर मीन्स वॉट, द टेम्परेचर विच इज मेजर्ड इन द केल्विन धिस युनिट. ओके, केल्विनमध्ये जो टेम्परेचर मेजर केला राहते तो. सो हिअर टेम्परेचर इज T. नाऊ जेव्हा तुम्ही हिटिंग करून राहिले तर हीट झाल्यावर याचं टेम्परेचर काय होत जाईल, स्टेप बाय स्टेप राईज होत जाईल. ओके, सो देअर फोर प्रेशर, व्हॉल्यूम अँड टेम्परेचर. नाऊ दिस थ्री क्वांटिटीज आर रिलेटेड विथ इच अदर. मग आता या तीन क्वांटिटी एकमेकासोबत रिलेट कशा करता येतील? ऑब्व्हियसली डिरेक्टली प्रपोर्शनल, इन्व्हर्सली प्रपोर्शनल, याच वेळेने आपल्याला त्या रिलेट करायच्या आहेत. पण कोणत्याही तीन क्वांटिटीपैकी प्रेशर ऑफ द ऑन द गॅस, व्हॉल्यूम ऑफ द गॅस अँड टेम्परेचर ऑफ द गॅस, ह्या तीनही क्वांटिटी एकमेकासोबत रिलेट करते वेळेस दोन क्वांटिटीमधला रिलेशन, म्हणजे ह्या कोणत्याही दोन क्वांटिटी एकमेकासोबत डिरेक्टली प्रपोर्शनल आहेत का अपोजिट, म्हणजे इन्व्हर्सली प्रपोर्शनल आहेत, ते करते वेळेस तिसरी क्वांटिटी हे ऑलवेज कॉन्स्टंट राहील. ओके, सो अकॉर्डिंग टू दॅट देर आर द थ्री डिफरंट रूल्स आर देअर. सो विच आर दे, तर कोणते आहेत ते आपण आता एक एक एक्सप्लेन करू. सो फर्स्ट वन इज दॅट इज कॉल्ड बॉइल्स लॉ. ओके, नाउ अकॉर्डिंग टू द बॉइल्स लॉ, अकॉर्डिंग टू द सायंटिस्ट बॉइल, ही गिव्ज द रिलेशन बिटवीन द प्रेशर अँड व्हॉल्यूम. ओके, अँड ही डुईंग द एक्सपेरिमेंट ऑन द डिफरंट गॅसेस. ओके, विथ द सेम अरेंजमेंट, दॅट इज पिस्टन इज देअर अँड एक्सेट्रा. ओके, अँड ही ऑब्झर्व दॅट इफ द प्रेशर ऑन द गॅस इज इन्क्रीज्ड, इट्स व्हॉल्यूम गेट डिक्रीजेस. तेच मगाची एक्सपेरिमेंटल सिच्युएशन कन्सिडर करा. खालचा बर्नर जो आहे, जो आपण हिटिंगसाठी लावला होता, तो काढून घ्या. फक्त सिलेंडर कन्सिडर करा आणि वरती पिस्टन कन्सिडर करा. ऑब्व्हियसली तुम्ही पिस्टन वरून खाली खाली दाबत जर जाल तर गॅसवरचा प्रेशर कमी, सॉरी, वाढत जाईल, इन्क्रीज होत जाईल, बिकॉज गॅससाठी जागा कमी कमी होत जाईल. जागा कमी होत आहे म्हणजे व्हॉल्यूम त्याचा कमी होत आहे. सो इफ यू डुईंग द, इफ यू इन्क्रीज द प्रेशर ऑन दिस गॅस, इट्स व्हॉल्यूम गेट डिक्रीजेस. आणि तुम्ही पिस्टन सोडून द्या, ऑब्व्हियसली पिस्टन सोडून दिल्यावर प्रेशर कमी कमी होत जाईल. ओके, बिकॉज तो गॅस रिलीज होत आहे तर प्रेशर कमी कमी होत जाईल अँड इट गेट एक्सपांड. सो देअरफोर व्हॉल्यूम गेट इन्क्रीजेस. सो प्रेशर डिक्रीजेस, व्हॉल्यूम इन्क्रीजेस. प्रेशर इन्क्रीजेस, व्हॉल्यूम डिक्रीजेस. ओके, सो प्रेशर अँड व्हॉल्यूम आर ऑलवेज इन्व्हर्सली प्रपोर्शनल टू इच अदर. यू कॅन राईट दिस रिलेशन ॲज पी इज इन्व्हर्सली प्रपोर्शनल टू व्ही, ऑर बाय इंटरचेंजिंग द पोझिशन ऑफ पी अँड व्ही, यू कॅन राईट दिस इक्वेशन ॲज व्ही इज इन्व्हर्सली प्रपोर्शनल टू पी. इन दिस वे ऑल्सो यू कॅन राईट. बट व्हाईल रायटिंग, बिकॉज वी कन्सिडरिंग द थ्री डिफरंट क्वांटिटीज, दॅट इज द प्रेशर, व्हॉल्यूम अँड थर्ड वन इज टेम्परेचर. ओके, सो प्रेशर अँड व्हॉल्यूममधला रिलेशन लिहिते वेळेस कोण कॉन्स्टंट राहील, याच्यात थर्ड क्वांटिटी आहेत कोण आहे, टेम्परेचर. सो हिअर ऍट द कॉन्स्टंट टेम्परेचर, म्हणजे हे जे काही आपण एक्सपेरिमेंट करत होतो, पिस्टन म्हणजे दाबल्यावर त्याचा व्हॉल्यूम कमी होते, प्रेशर वाढत आहे, किंवा पिस्टन सोडून दिल्यावर प्रेशर कमी होत आहे, व्हॉल्यूम वाढत आहे, ते हे करते वेळेस त्या गॅसचा टेम्परेचर कसा राहिला पाहिजे, कॉन्स्टंट राहिला पाहिजे. ओके, सो दिस लॉ ऑर दिस रिलेशन, दॅट इज प्रेशर ऑफ द गॅस ऑन द गॅस इज इन्व्हर्सली प्रपोर्शनल टू ऑलवेज इट्स व्हॉल्यूम ॲट द कॉन्स्टंट टेम्परेचर. सो दिस ऑब्झर्वेशन ऑर दिस लॉ इज गिवन बाय द सायंटिस्ट बॉईल. ओके, आफ्टर दॅट द थर्ड, सॉरी सेकंड लॉ विच इज रिलेटेड विथ द गॅस, दॅट इज कॉल्ड चार्ल्स लॉ. ओके, सो अकॉर्डिंग टू द चार्ल्स लॉ, हिअर देर इज अ रिलेशन बिटवीन द व्हॉल्यूम अँड टेम्परेचर. कोणामधला रिलेशन राहील, व्हॉल्यूम अँड टेम्परेचर. नाव व्हॉल्यूम अँड टेम्परेचर एकमेकासोबत कसे रिलेटेड आहेत, तर आता याच्यात टेम्परेचरचा कन्सेप्ट येत आहे. सो ऑब्व्हियसली आपल्याला आता त्या पूर्ण सिलेंडरच्या खाली बर्नर लावायचा आहे. सो तुम्ही पिस्टन वरचा आहे तो पिस्टन वरचा सोडून द्या, फ्री टू मूव्ह ठेवा. ऑब्व्हियसली फ्री टू मूव्ह ठेवला म्हणजे काय होईल, तर गॅस किती एक्सपांड व्हायचा आहे तो एक्सपांड होत जाईल. त्याच्यावरचा प्रेशर जेवढा आधी होता
म्हणजे हिटिंग करायच्या आधी तेवढ्याच हिटिंग केल्यावर राहील, बिकॉज पिस्टन फ्री सोडून दिला म्हणून. ओके, सो देअरफोर आपल्याला व्हॉल्यूम अँड टेम्परेचर मधला रिलेशन लावायचा आहे, तर तसाही प्रेशर आपल्याला कॉन्स्टंट ठेवायचा आहे. सो देअरफोर ऍट कॉन्स्टंट प्रेशर, ओके, प्रेशर कॉन्स्टंट ठेवायचा आहे. सो ऍट कॉन्स्टंट प्रेशर हाऊ द व्हॉल्यूम अँड टेम्परेचर आर रिलेटेड विथ इच अदर. सो इट इज क्वाईट ऑबियस दॅट व्हेन यू गिविंग द हीट टू दॅट गॅस, त्या गॅस तुम्ही हिटिंग जर कराल तर ऑब्विसली हिटिंग केल्यावर काय होईल, त्या गॅसचं टेम्परेचर वाढत जाते. टेम्परेचर वाढल्यावर काय होईल, गॅस एक्सपांड होत जाईल. गॅस एक्सपांड होत आहे म्हणजे त्याचा काय व्हॉल्यूम इन्क्रीज होत आहे, जास्ती जागा ऑक्युपाय करते तो. सो देअरफोर व्हॉल्यूम इन्क्रीजेस ॲज द टेम्परेचर इन्क्रीजेस. सो देअरफोर व्हॉल्यूम अँड टेम्परेचर आर डिरेक्टली प्रपोर्शनल टू इच अदर ॲट कॉन्स्टंट प्रेशर, बाय कीपिंग द प्रेशर कॉन्स्टंट. नाउ द थर्ड लॉ विच इज रिलेटेड विथ द गॅस, दॅट इज कॉल्ड गे लुसॅक्स लॉ. ओके, सो थर्ड लॉ इज गे लुसॅक्स लॉ. नाऊ आतापर्यंत आपण कोणत्या कोणत्या क्वांटिटीचे रिलेशन लावले, प्रेशर अँड व्हॉल्यूम झाला टेम्परेचर कॉन्स्टंट ठेवून, व्हॉल्यूम अँड टेम्परेचर झाला प्रेशर कॉन्स्टंट ठेवून. आता कोणामधला रिलेशन राहिला आहे, तर प्रेशर अँड टेम्परेचरमधला रिलेशन बाय कीपिंग द व्हॉल्यूम कॉन्स्टंट. ओके, आता व्हॉल्यूम कॉन्स्टंट ठेवून प्रेशर अँड व्हॉल्यूममधला प्रेशर अँड टेम्परेचरमधला रिलेशन कसा लावता येईल. अगेन सेम एक्सपेरिमेंट, तेच सिच्युएशन कन्सिडर करा, दॅट इज सिलेंडर इज देअर गिविंग द हीट, हीट आपण देऊन राहिलो. ओके, वरती पिस्टन लावलाय, तो पिस्टन आपल्याला कसा ठेवायचा आहे, तर पिस्टन आपल्याला फिक्स ठेवायचा आहे, बिकॉज व्हॉल्यूम कॉन्स्टंट राहिला पाहिजे. पिस्टन जर वरती खालती सरकला तर ऑब्विसली त्या गॅसचा व्हॉल्यूम कमी जास्ती होत जाईल. सो आपल्याला त्या गॅसचा व्हॉल्यूम जेवढा आहे तेवढाच ठेवायचा आहे, म्हणजे त्यांनी जेवढी जागा ऑक्युपाय केली आहे तेवढीच ठेवायची आहे, तर पिस्टन आपल्याला फिक्स करून ठेवावं लागेल. सो वेन यू गिविंग द हीट टू दॅट गॅस, त्या गॅसवर हीट जर द्याल तर ऑब्विसली त्याचं टेम्परेचर वाढत वाढत जाईल. टेम्परेचर वाढल्यावर काय होईल, तर गॅस एक्सपांड होण्याचा प्रयत्न करते, पण गॅस एक्सपांड नाही होऊ शकत बिकॉज पिस्टन आपण फिक्स करून ठेवला आहे. सो देअरफोर त्या गॅसवरचा प्रेशर काय होईल, वाढेल, बिकॉज तो खूप जास्ती अंडर म्हणजे प्रेशर राहील, बिकॉज त्या एक्सपांड होण्यासाठी जागाच नाही, तेवढी जागा पुरत नाही त्याला. ओके, सो देअरफोर प्रेशर इज डिरेक्टली प्रपोर्शनल टू टेम्परेचर, ॲज यू इन्क्रीज द टेम्परेचर प्रेशर इज ऑल्सो इन्क्रीजेस. ओके, बाय कीपिंग द व्हॉल्यूम कॉन्स्टंट. सो दिस आर द थ्री लॉज गिवन बाय द थ्री डिफरंट सायंटिस्ट, दॅट इज द बॉयल्स, चार्ल्स अँड गे लुसॅक्स लॉ. ओके, सो बाय कीपिंग द थ्री डिफरंट क्वांटिटीज कॉन्स्टंट, अनादर टू क्वांटिटीज आर रिलेटेड लाईक दिस. ओके, फक्त प्रेशर अँड व्हॉल्यूम इन्वर्सली प्रपोर्शनल आहेत, अँड ऑल अदर क्वांटिटीज आर डिरेक्टली प्रपोर्शनल टू इच अदर. नाऊ बाय कंबाइनिंग दिस टू इक्वेशन, दॅट इज सेकंड इक्वेशन अँड थर्ड इक्वेशन, दॅट इज प्रेशर इज डिरेक्टली सॉरी व्हॉल्यूम इज डिरेक्टली प्रपोर्शनल टू टेम्परेचर बाय कीपिंग द प्रेशर कॉन्स्टंट, अँड प्रेशर इज डिरेक्टली प्रपोर्शनल टू टेम्परेचर बाय कीपिंग द व्हॉल्यूम कॉन्स्टंट. हे दोन इक्वेशन आपण आता एकाच इक्वेशनमध्ये कंबाईन करू शकतो, बिकॉज यू कॅन सी इन बोथ द इक्वेशन द राईट हँड साईड कंटेनिंग द टेम्परेचर. ओके, सो देअरफोर बाय कंबाइनिंग दिस बोथ द इक्वेशन, दॅट इज द चार्ल्स लॉ अँड द गे लुसॅक्स लॉ, यू कॅन राईट द इक्वेशन कंबाइनली ॲज द व्हॉल्यूम अँड प्रेशर बोथ आर डिरेक्टली प्रपोर्शनल विथ द टेम्परेचर. ओके, मग बोथ आर डिरेक्टली प्रपोर्शनल विथ द टेम्परेचर आहे, तर ऑब्विसली पी व्ही and if you remove this proportionality sign and write the equal to sign, here we have to put the one proportionality constant. आपल्याला जे ते constant put करावं लागेल. So for instance, let us we consider k. थोड्या वेळासाठी तो कॉन्स्टंट काहीतरी डिफरंट आहे, ते आपण नंतर डिस्कस करू. सो लेट अस वी कन्सिडर के इज द कॉन्स्टंट ऑफ प्रपोर्शनॅलिटी अँड हिअर टी इज द टेम्परेचर. सो देअरफोर पी व्ही डिवायडेड बाय टी इज इक्वल टू कॉन्स्टंट, असा इक्वेशन होऊन जाईल. सो ऑलवेज द कॉम्बिनेशन, कोणता कॉम्बिनेशन, प्रेशर ऑन द गॅस, व्हॉल्यूम ऑफ द गॅस डिवायडेड बाय इट्स ॲब्सोल्यूट टेम्परेचर, हा जो रेशो आहे, सो दिस रेशो इज ऑलवेज कॉन्स्टंट. मग आता कॉन्स्टंट कसा राहू शकते, फॉर एक्झाम्पल लेट अस वी कन्सिडर देर आर द नंबर ऑफ सिलेंडर्स आर देअर. ओके, मग अशी जशी सिलेंडरची तुम्हाला सिच्युएशन काढून दाखवली, तसे खूप सारे सिलेंडर्स आहेत, असा कन्सिडर करा. सो हिअर इफ देर आर द नंबर ऑफ सिलेंडर्स आर देअर अँड इन ईच सिलेंडर देर इज अ गॅस इज फिल्ड, आणि तो गॅस फिल्ड केला आहे, तर त्या प्रत्येक सिलेंडरमधल्या गॅसचा टेम्परेचर काहीतरी डिफरंट डिफरंट आहे, प्रत्येक गॅसमधल्या प्रत्येक सिलेंडरमधल्या गॅसवरचा प्रेशर काहीतरी डिफरंट आहे, प्रत्येक सिलेंडरमधल्या गॅसचा व्हॉल्यूम काहीतरी डिफरंट आहे. ओके, सो लेट अस वी कन्सिडर इन द फर्स्ट सिलेंडर द गॅस विच इज कंटेंट हॅव द प्रेशर इज पी वन, इट्स व्हॉल्यूम इज व्ही वन, इट्स टेम्परेचर इज टी वन. ओके, लेट अस वी कन्सिडर इन सेकंड सिलेंडर
the gas which is contained, which have the pressure equal to P2, volume is V2, temperature is T2 and so on. Okay, म्हणजे प्रत्येक सिलेंडर मधल्या गॅस वरचा प्रेशर, त्याचा व्हॉल्यूम, त्याचा टेम्परेचर आपण डिफरंट डिफरंट कन्सिडर केला. अँड इफ यू कॅल्क्युलेट द रेशो ऑफ दिस ऑल द क्वांटिटीज, म्हणजे या सगळ्या क्वांटिटीचा रेशो जर तुम्ही कॅल्क्युलेट कराल, कोणता रेशो, तर प्रत्येक गॅस साठी, फॉर एक्झाम्पल पहिल्या गॅस साठी जर आपण प्रेशर म्हणजे P1, V1 अँड T1 ह्या क्वांटिटीज यूज करून P1, V1 अँड T1 असा जर रेशो तुम्ही कॅल्क्युलेट कराल, सो दिस रेशो इज फाउंड टू बी समवॉट के. लेट अस वी कन्सिडर फॉर अनादर गॅस, इफ यू कॅल्क्युलेट द रेशो, दॅट इज द P2, V2 अँड डिवायडेड बाय T2. सो दिस रेशो इज ऑल्सो फाउंड टू बी इक्वल टू के. म्हणजे गॅस कोणता आहे, मग तो हायड्रोजन गॅस आहे, नायट्रोजन गॅस आहे, वी डोंट नो, बट प्रत्येक गॅससाठी, कोणत्याही गॅससाठी, त्या गॅसवरचा प्रेशर मल्टिप्लाइड बाय इट्स व्हॉल्यूम डिवायडेड बाय इट्स ॲब्सोल्यूट टेम्परेचर, हा जो कॉम्बिनेशन आहे, रेशो आहे, तो ऑलवेज कसा राहील, तर कॉन्स्टंट राहील. इफ यू टेकिंग द थर्ड सिलेंडर विच हॅव द प्रेशर इक्वल टू, म्हणजे त्या थर्ड सिलेंडरमधल्या गॅसवरचा प्रेशर काहीतरी P3 आहे, इट्स व्हॉल्यूम इज V3 अँड इट्स वी कन्सिडर टेम्परेचर इज T3. So therefore, the ratio same right. So therefore, always P1 V1 divided by T1, this ratio is constant, or pressure volume divided by temperature, this ratio is always constant, and this constant is found to be after the scientist. Okay, so this constant is denoted by R, and this R is called a gas constant. Okay, and this gas constant R have the value 8.314 जूल पर मोल पर केल्विन असा राहते. आता हा मोल का आहे, तर ऑब्विसली आपण क्लास 11 मध्ये 7 फंडामेंटल क्वांटिटीज पाहिल्या होत्या. ओके, त्या 7 फंडामेंटल क्वांटिटीज मध्ये एक मोल पण होता, तर मोल हा कोणाचा युनिट होता, सो दिस मोल इज द अमाउंट ऑफ सबस्टन्स. ओके, सो एखाद्या सिलेंडरमध्ये किंवा कंटेनरमध्ये किती गॅस भरला आहे, म्हणजे किती सबस्टन्स भरला आहे, सो दिस सबस्टन्स रिप्रेझेंट ऑर कॅल्क्युलेटिंग इन द युनिट मोल. ओके, आता समोर जाऊन आपण मोल म्हणजे काय होते ते थोडं आपण म्हणजे थोडा वळ बाजूला ठेवून देतो, बिकॉज याच्यात अजून एक क्वांटिटी आपल्याला इंट्रोड्यूस करायची आहे. ओके, ते कोणती आहे ते आपण स्टेप बाय स्टेप पाहू. सो दिस द इक्वेशन, दॅट इज PV इज इक्वल टू RT, अँड वेअर R, दॅट इज गॅस कॉन्स्टंट, हॅव द व्हॅल्यू इज 8.314 जूल पर मोल पर केल्विन. ओके, सो दिस इज द व्हॅल्यू फॉर द गॅस कॉन्स्टंट. Now, after the scientist experiments, म्हणजे different different scientists ने experiment केल्यावर, it is found that this equation is more corrected as PV is equal to nRT. Okay, now where, what is the N now? So, N is called number of mole. Okay, आता इथं number of mole आहे. आता number of mole means what? तर मी नंबर ऑफ मोल पहिले एक्सप्लेनेशन पहिले देऊन देतो त्याचा. ओके, एक कंटेनर आहे, त्या कंटेनरमध्ये गॅस भरला आहे. आता त्या गॅस किती आहे तो आपल्याला मोजायचा आहे, म्हणजे अमाऊंट ऑफ सबस्टन्स किती आहे ते मोजायचं आहे, ते आपल्याला मोलच्या टर्ममध्ये मेजर करता येते. ओके, मग मोलच्या टर्ममध्ये कसा मेजर करता येईल, फॉर एक्झाम्पल जसं आपण म्हणजे मी बनानाचा एक्झाम्पल देतो, केळं, जसं आपण कोणती क्वांटिटी जर घेतली, 1 dozen घेतली, तर 1 dozen म्हणजे 12, 13, 14, 15 किती होत नाही. ओके, तर 1 dozen मीन्स फिक्स 12 क्वांटिटीज. ओके, सो देअरफोर डझन मीन्स 12. देन इफ यू कन्सिडर धीस गॅस, म्हणजे सिलेंडरमधला जो गॅस आहे, धीस गॅस कंटेन द 1 mole अमाऊंट ऑफ सबस्टन्स. समजा हा गॅस 1 mole अमाऊंट ऑफ सबस्टन्स कंटेन करत आहे, दॅट मीन्स हाऊ मेनी नंबर ऑफ मॉलिक्युल्स आर देअर. जसं एका बॅगमध्ये 1 dozen बनानाज आहेत, म्हणजे ऑब्व्हियसली त्या बॅगमध्ये 12 इतक्याच बनानाज राहतील. सिमिलरली या बॅगमध्ये, म्हणजे या कंटेनरमध्ये 1 mole इतका गॅस आहे, तर किती नंबर ऑफ मॉलिक्युल्स राहतील, तर ते 1 mole होईल. सो दॅट 1 mole अमाऊंट ऑफ सबस्टन्स मीन्स इक्वल टू द अवोगॅड्रो नंबर. सो अवोगॅड्रो इज ऑल्सो द नेम ऑफ सायंटिस्ट, अँड ही फाउंड दॅट द 1 mole अमाऊंट ऑफ सबस्टन्स मीन्स हाऊ मेनी. सो 1 mole अमाऊंट ऑफ सबस्टन्स मीन्स हाऊ मेनी नंबर ऑफ मॉलिक्युल, दॅट इज द 6.02 × 10²³ इतके नंबर ऑफ मॉलिक्युल्स. आता हा नंबर जर थोडा एक्सपांड जर करून पाहिजे, तर तुम्हाला हा किती बिगेस्ट नंबर आहे ते लक्षात येईल. सो इट इज 6.02 समोर आला, म्हणजे तुम्ही 2 digit पॉईंटच्या लेफ्टकडे सरकवले, सो 10²⁻²² क्रिएट होईल.
मग 23 माइनस 2 दैट इज 21, सो 10 टू द पॉवर 21 म्हणजे याच्यावर 21 झीरोज. तर इतके नंबर ऑफ मॉलिक्यूल्स जेव्हा एखाद्या कंटेनरमध्ये राहतील तेव्हा तुम्ही काय म्हणाल, तर त्या कंटेनरमध्ये 1 मोल इतका अमाऊंट ऑफ सबस्टन्स आहे. ओके, इफ देर आर द नंबर ऑफ मोल्स आर 2, म्हणजे 2 मोल इतका गॅस भरला आहे, तर ऑब्विसली किती होऊन जाईल, सो इतका नंबर म्हणजे 1 मोल मल्टिप्लाइड बाय 2 करा म्हणजे त्याच्या डबल तितके नंबर ऑफ मॉलिक्युल्स त्यात राहतील. सो इट इज द कन्सेप्ट ऑफ मोल. सो एन मीन्स व्हॉट? नंबर ऑफ मोल. इफ दिस सिलेंडर कंटेन द 1 मोल देन एन इज इक्वल टू 1. इफ दिस सिलेंडर कंटेन द 2 मोल ऑफ सबस्टन्स देन एन इज इक्वल टू 2. इफ दिस सिलेंडर कंटेन द 3 मोल ऑफ सबस्टन्स देन हियर एन इज इक्वल टू किती गेल, तर 3 गेल इन दॅट इक्वेशन, दॅट इज पी व्ही इज इक्वल टू एन आर टी. ओके, सो दिस इज द अवोगॅड्रो नंबर. नाउ अवोगॅड्रो नंबर, आता आपल्याला अजून एक रिलेशन पाहायचं आहे, एन इज इक्वल टू व्हॉट. ओके, सो लेट अस वी कन्सिडर अगेन द सेम सिच्युएशन, दॅट इज सिलेंडर इज देअर, देअर पिस्टन इज फिक्स्ड इज देअर, अँड लेट अस वी कन्सिडर हियर एन नंबर ऑफ मॉलिक्युल्स ऑफ द गॅस आर देअर. वी डोंट नो दिस एन नंबर ऑफ मॉलिक्युल्स आर इक्वल टू द 6.02. द अवोगॅड्रो नंबर इज डिनोटेड बाय द सिम्बॉल एन ए. मग अवोगॅड्रो नंबर किती होईल, तर अवोगॅड्रो नंबर म्हणजे 6.02 × 10²³ इतका. ओके, तर फिक्स इतके नंबर ऑफ मॉलिक्युल असले तर तुम्ही काय म्हणाल, 1 मोल इतका सबस्टन्स आहे. बट वी डोंट नो का, आपण एखादा गॅस एक कंटेनर घेतला, त्या कंटेनरमध्ये गॅस मॉलिक्युल्स इतकेच आहेत असं आपल्याला काही डिसाईड करता येणार नाही. सो काहीतरी एन नंबर ऑफ मॉलिक्युल्स आहेत, वी डोंट नो दिस एन इज ग्रेटर दॅन द एन ए. ऑब्विसली नंबर ऑफ मॉलिक्युल्स जर ग्रेटर दॅन एन ए असतील तर ते मोर दॅन 1 मोल इतका सबस्टन्स राहील. इफ दिस एन म्हणजे नंबर ऑफ मॉलिक्युल्स इन दिस कंटेनर आर लेस दॅन एन ए, तर 1 मोल पेक्षा कमी सबस्टन्स राहील. ओके, सो इट इज व्हेरी सिम्पल. सो देअरफोर लेट अस वी कन्सिडर दिस कंटेनर कंटेन द समवॉट एन नंबर ऑफ मॉलिक्युल. लेट अस वी कन्सिडर इफ दिस दिस गॅस विच हॅव द एन नंबर ऑफ मॉलिक्युल हॅव द मास इक्वल टू एम. ओके, या गॅसचा मास एम इतका आहे. सेम फॉर एक्झाम्पल अगेन लेट अस वी कन्सिडर दिस गॅस इज एच टू, दॅट इज द हायड्रोजन गॅस. लेट अस वी कन्सिडर द अनादर सिलेंडर. इन दिस सिलेंडर द सेम गॅस इज फिल्ड, म्हणजे आपण याच्यात हायड्रोजन गॅसच भरून ठेवला एच टू, बट दिस गॅस कंटेन द इक्वल टू एन ए नंबर ऑफ मॉलिक्युल. मीन्स हाऊ मेनी मोल्स आर देअर, तर 1 मोल इतका सबस्टन्स आपण भरलाय कोणासाठी, तर हायड्रोजन गॅससाठी. ओके, तर त्या गॅसचा मास लेट अस वी कन्सिडर एम ओ इतका आहे. ओके, सो दिस इज कॉल्ड एम ओ. मीन्स व्हॉट? सो हियर द मोलर मास ऑफ द गॅस. आता मोलर मास ऑफ द गॅस अँड सिम्पली मास ऑफ द गॅस म्हणजे का, तर मास ऑफ द गॅस म्हणजे ज्याला काही आपल्याला फिक्स माहीत नाही राहत किती नंबर ऑफ मोल्स वगैरे आहेत एक्सेट्रा, बट इफ यू टेकिंग द 1 मोल इतका गॅस, 1 मोल इतका गॅस जर तुम्ही घ्याल तर फिक्स 1 मोल इतक्या गॅसचा जितका मास राहते दॅट मास इज कॉल्ड अ मोलर मास ऑफ द गॅस. ओके, सो मोलर मास म्हणजे कोणताही मास नाही. सो मोलर मास मीन्स फिक्स द मास ऑफ द गॅस विच इज इक्वल टू द 1 मोल. मग ऑब्विसली गॅस वाईज चेंज होईल, म्हणजे हायड्रोजन गॅस घ्याल त्याच्यापेक्षा हेवी नायट्रोजन गॅस आहे. ओके, सो देअरफोर डिफरंट डिफरंट गॅसेससाठी मॉलिक्युलर मास मोलर मासची व्हॅल्यू डिफरंट डिफरंट राहील, बट मोलर मासचा कन्सेप्ट काय, मोलर मास मीन्स द मास ऑफ द गॅस विच इज ऑफ द 1 मोल. ओके, तर ह्या सगळ्या क्वांटिटीज एकमेकासोबत कशा रिलेटेड आहेत, द नंबर ऑफ मोल इज इक्वल टू द मोलर मास, सॉरी द मास ऑफ द गॅस डिवायडेड बाय इट्स मोलर मास, म्हणजे नंबर ऑफ मोल. ओके, आता पण नंबर ऑफ मोल म्हणजे का, ते किती अमाऊंट ऑफ सबस्टन्स म्हणजे किती नंबर ऑफ मॉलिक्युल आहेत ते. आता नंबर ऑफ मॉलिक्युलसाठी काही युनिट वगैरे राहू शकत नाही, क्वांटिटी आहे फक्त. ओके, म्हणजे जर डझनमध्ये फक्त 12 ते के जी वगैरे काही लावण्याची गरज नाही आहे. सिमिलरली इतके नंबर ऑफ मॉलिक्युल असले तर तुम्ही 1 मोल आहेत असा म्हणू शकता. ओके, सो देअरफोर द नंबर ऑफ मोल इज द युनिटलेस क्वांटिटी, ते राहीलच बिकॉज वरती मास आहे खाली मास आहे, के जी के जी, दिस युनिट गेट कॅन्सल. सो देअरफोर द मास ऑफ द गॅस म्हणजे आर्बिटरी कोणताही, म्हणजे तो फिक्स 1 मोलच आहे असा नाही आहे. द मास ऑफ द गॅस डिवायडेड बाय मोलर मास ऑफ द गॅस, दॅट इज द मास ऑफ द फिक्स 1 मोल अमाऊंट ऑफ सबस्टन्स. दिस रेशो इज कॉल्ड एन. ओके, अँड दिस रेशो इज फाउंड टू बी अगेन एन डिवायडेड बाय एन ए इतका पण राहते. ओके, सिम्पल आहे, जर हायड्रोजन गॅस दोन्ही कंटेनरमध्ये भरले आहेत तर समजा हा 1 मोल इतका गॅस आहे आणि हा 2 मोल इतका गॅस आहे. ओके,
तर वन मोल ॲट डिवाइड म्हणजे हा मोलर मास ऑफ द गॅस, समजा याचा मास डबल आहे या मासपेक्षा, म्हणजे जे आपण कोणतेही आपल्याला माहीत नाही त्याचा मास डबल आहे या मासपेक्षा, ते तर 2m0 झाला असता, डिवायडेड बाय m नॉट गेट कॅन्सल, देअरफोर n इज इक्वल टू 2, म्हणजेच या कंटेनरमध्ये किती मोल आहे म्हणलं असतं 2, बिकॉज त्याचा मास डबल आहे एम ओपेक्षा. ओके, लाईक दिस. ऑर फ्रॉम दिस रिलेशन यू कॅन राईट द रिलेशन ॲज एन ए, टेक दिस एन ए ऑन दिस साईड, सो एन इंटू एन ए इज इक्वल टू एन, म्हणजे नंबर ऑफ मॉलिक्युल्स इन द कंटेनर इज इक्वल टू एन टाइम्स, म्हणजे नंबर ऑफ मोल टाइम्स ऑफ द एन ए. फॉर एक्झाम्पल, इन दिस कंटेनर इफ देर आर द 2 मोल ऑफ द सबस्टन्स, 2 मोल इतका सबस्टन्स जर असेल, सो ऑब्विअसली एन इज इक्वल टू 2 राईल, बिकॉज 2 मोल आहे म्हणून. सो 2 मल्टीप्लाइड बाय एन ए, म्हणजे अवोगॅड्रो नंबरच्या डबल तितके नंबर ऑफ मॉलिक्युल्स त्या कंटेनरमध्ये आहेत, असा त्याचा मिनिंग होईल. अदरवाइज इफ दिस कंटेनर कंटेन द 1 मोल ऑफ सबस्टन्स, सो एन इज इक्वल टू 1, सो एन इज इक्वल टू 1 पुट ठेवल्यावर एन ए इज इक्वल टू एन, म्हणजेच का, तर नंबर ऑफ मॉलिक्युल किती राहतील, इक्वल टू अवोगॅड्रो नंबर, बट वेन एन इज इक्वल टू 1, दॅट इज द 1 मोल ऑफ द गॅस. सो इकडून तिकडून ते सेम रिलेशन आपल्याला लावता येतील. सो दिस द मोलर मास ऑफ द गॅस ॲड एन मीन्स नंबर ऑफ मोल इज देअर. ओके, सो वी गॉट द वन इक्वेशन दॅट इज व्हेरी मच इम्पॉर्टंट इक्वेशन वाईल स्टडींग द गॅसेस, दॅट इज द पी व्ही इज इक्वल टू एन आर टी. ओके, सो पी व्ही इज इक्वल टू एन आर टी, सो दिस द इक्वेशन दॅट इज दिस इक्वेशन इज कॉल्ड आयडियल गॅस इक्वेशन ऑल्सो. ते समोर जाऊन येणारच आहे, पी व्ही इज इक्वल टू एन आर टी. ओके, प्रेशर व्हॉल्यूम इज म्हणजे रिलेटेड विथ द टेम्परेचर, बट हियर द कॉन्स्टंट इज एन आर, वेअर एन मीन्स नंबर ऑफ मोल अँड आर इज द गॅस कॉन्स्टंट. ओके, आफ्टर दॅट मीन्स इफ यू सी द पेज नंबर 56, ते सगळे डेफिनेशन वगैरे त्यात आला आहे, मोलर मास वगैरे काय होते ते. ओके, याच्यात पुन्हा एक समोर जाऊन टर्म आली आहे, दॅट इज आर. सो आर अँड एन ए या दोघांमधला रिलेशन काय, म्हणजेच कोण त्या अवोगॅड्रो नंबर, बिकॉज हा या इक्वेशनमध्ये आर पण आला आहे अँड नंबर ऑफ मोल पण आला आहे, सो देअरफोर एन ए मीन्स अवोगॅड्रो नंबर अँड आर या दोघांच्या व्हॅल्यू फिक्स आहेत. आता आपण व्हॅल्यू पाहिल्या, याची व्हॅल्यू होती 8.314 जूल पर मोल पर केल्विन, अँड एन ए मीन्स 6.02 × 10²³ ओनली. ओके, सो या दोघांमध्ये रिलेशन काय राहील, सो हियर द रिलेशन इज दॅट हियर वी हॅव टू मल्टीप्लाइड विथ द के बी, स्मॉल के अँड द सफिक्स बी. हियर बी फॉर, हियर ए फॉर अवोगॅड्रो, हियर बी फॉर बोल्ट्झमन. ओके, अगेन द वन ऑफ द नेम ऑफ सायंटिस्ट. सो द बोल्ट्झमन कॉन्स्टंट, सो दिस के बी इज कॉल्ड बोल्ट्झमन कॉन्स्टंट, अँड दिस बोल्ट्झमन कॉन्स्टंट हॅव द व्हॅल्यू 1.38 × 10²⁻². ओके, पा आरच्या ह्याच्यात कोणताही 10²⁻ येत नाही, एन एच्या इक्वेशनमध्ये काय येते 10²³ येते, आणि के बीच्या इक्वेशनमध्ये काय येते 10²⁻²³ येते. सो 23 − 23 गेट कॅन्सल, म्हणून आरच्या इक्वेशनमध्ये कोणताही 10² नाही आहे. ओके, सो हियर के बी हॅव द व्हॅल्यू इक्वल टू 1.38 × 10²⁻²³ जूल पर केल्विन. ओके, याचा युनिट काय, जूल पर केल्विन, जूल इज द युनिट ऑफ एनर्जी डिवायडेड बाय केल्विन, दॅट इज टेम्परेचर. ओके, आणि याचा युनिट काय, जूल पर मोल पर केल्विन, लाईक दिस. ओके, सो दिस द रिलेशन बिटवीन द आर एन ए अँड के बी, दॅट इज द बोल्ट्झमन कॉन्स्टंट. सो दिस द कन्सेप्ट ऑफ दिस गॅस इक्वेशन्स अँड देअर रिलेशन, अँड कंबाईनली वी गॉट द वन इक्वेशन दॅट इज व्हेरी इम्पॉर्टंट इक्वेशन, दॅट इज पी व्ही इज इक्वल टू एन आर टी, वेअर आर इज इक्वल टू, अगेन वी राईट द इक्वेशन फॉर द आर इज इक्वल टू एन ए इंटू के बी. ओके, आफ्टर दॅट दिस गॅस लॉज, आता हे जे तिन्ही गॅस लॉज आहेत ते कोणासाठी अप्लिकेबल राहतील. नाउ व्हाईल स्टडींग द गॅसेस, हियर देर आर द थ्री, हियर देर आर द थ्री डिफरंट इक्वेशन्स, दॅट इज द पी व्ही इज इक्व पी व्ही, म्हणजे आपण मग असे पाहिले ते कोणते, द बॉइल्स लॉ, चार्ल्स लॉ, अगेन गे लुसॅक्स लॉ पाहिला होता. ओके, सो आता हे तिन्ही इक्वेशन्स आपण रिलेट केले अँड फायनली एक इक्वेशन ऑप्टेन झाला, पी व्ही इज इक्वल टू एन आर टी. आता पी व्ही इज इक्वल टू एन आर टी इक्वेशन जो आहे, स्टँडर्डली इट इज ऑल्सो कॉल्ड द आयडियल गॅस इक्वेशन. ओके, मग आता आयडियल गॅस इक्वेशन जो आहे, तर मग हे आयडियल गॅस का भानगड आहे. सो व्हाईल स्टडींग द गॅसेस देर आर द टू डिफरंट कॅटेगरीज ऑफ द गॅसेस, दॅट इज द आयडियल गॅस अँड अनादर कॅटेगरी इज द रियल गॅस. नाऊ आयडियल गॅस म्हणजे का, तर असा गॅस का जो गॅस पी व्ही इज इक्वल टू एन आर टी हा जो इक्वेशन आहे, सो दिस इक्वेशन इज फॉलोड बाय द गॅस
ऍट ऑल द प्रेशर्स अँड टेम्परेचर. मग तो प्रेशर कितीही राहू द्या गॅसवरचा, कोणत्याही टेम्परेचर राहू द्या, ऑब्व्हियसली त्याच्यावर व्हॉल्यूमही डिपेंड आहे. सो देअरफोर कोणत्याही प्रेशर, व्हॉल्यूम अँड टेम्परेचरसाठी जर फिक्सली त्या गॅसचा प्रेशर इंटू व्हॉल्यूम इज इक्वल टू कॅल्क्युलेट करून जर पाहाल तर तो किती ऑप्टेंट झाला पाहिजे, एनआरटी इतकाच ऑप्टेंट झाला पाहिजे. तर असा जो गॅस आहे का जो कोणत्याही प्रेशर अँड टेम्परेचरच्या व्हॅल्यूजसाठी पी व्ही इज इक्वल टू एनआरटी हा इक्वेशन फॉलो करते, दॅट गॅस इज कॉल्ड आयडियल गॅस. बट द गॅसेस विच आर प्रेझेंट इन द अवर एन्व्हायरमेंट, आपल्या आजूबाजूला जे गॅसेस प्रेझेंट आहेत, मग हायड्रोजन आला, नायट्रोजन आला, आणि डिफरंट मिक्सचर्स आले अजून गॅसेसचे, दिस ऑल द गॅसेस आर नॉट फॉलोइंग दिस इक्वेशन. म्हणजे कोणता तर पी व्ही इज इक्वल टू एनआरटी हा जो इक्वेशन आहे, तर हा इक्वेशन सगळेच गॅसेस फॉलोज करतील असा नाही आहे कोणत्याही प्रेशर अँड कोणत्याही टेम्परेचरवर. मग कंडिशन कोणती आहे? सो कोणतेही गॅसेस जर पी व्ही इज इक्वल टू एनआरटी हा इक्वेशन जर फॉलो करत नसतील तर कोणतेही गॅसेस आयडियल गॅस नाही होत. मग ऑब्व्हियसली त्या गॅसेसचं नाव आहे रिअल गॅसेस, जे रिअली प्रेझेंट आहेत आपल्या बाजूला. देअरफोर इट इज नेम्ड ॲज द रिअल गॅसेस, का जे रिअल गॅसेस हा जो इक्वेशन आहे पी व्ही इज इक्वल टू एनआरटी ते फॉलो नाही करत. मग रिअल गॅसेससाठी मी इथे थोडक्यात मेन्शन करतो आयडियल गॅस अँड रिअल गॅस. ओके, सो देअरफोर आयडियल गॅसेस अँड रिअल गॅस. सो ॲट ऑल प्रेशर अँड टेम्परेचर PV is equal to nRT, this equation is followed by the gas. But PV is equal to nRT, this equation is followed by the gas only if the condition is there, that is pressure must not be very much high. Okay, pressure khub jasti is not too high, pressure khub jasti नाही पाहिजे. म्हणजेच एखाद्या गॅसवर जर आपल्याला हा इक्वेशन जर अप्लाय करायचा असेल त्याच्यावरचा प्रेशर मॉडरेट राहिला पाहिजे, म्हणजे खूप जास्तही नाही खूप कमी पण नाही, तेव्हा हा इक्वेशन फॉलो होऊ शकते. ओके, आयडियल गॅससारख्या कोणत्याही प्रेशर अँड टेम्परेचरसाठी नाही. आता झाली प्रेशरसाठी कंडिशन, अँड टेम्परेचर कसा राहिला पाहिजे, द टेम्परेचर शुड बी लो. ओके, पण टेम्परेचर शुड बी हाय, प्रेशर कमी राहिला पाहिजे अँड टेम्परेचर हाय राहिला पाहिजे. पण तो टेम्परेचर खूप जास्ती पण टेम्परेचर इज नॉट टू लो, टेम्परेचर खूप जास्ती कमी पण नाही राहिला पाहिजे आणि प्रेशर खूप जास्ती हाय पण नाही राहिला पाहिजे. तर टेम्परेचर कमी राहिला पाहिजे, दॅट मीन्स इतकाही कमी नाही पाहिजे का तो गॅस लिक्विफाय होऊन जाईल. बिकॉज गॅस म्हणजे कूल कराल तर तो लिक्विडमध्ये कन्वर्ट होईल, लिक्विड कूल कराल तर तो सॉलिडमध्ये कन्वर्ट होत जाईल, यु नो दिस बेसिक प्रॉपर्टीज. सो देअरफोर द प्रेशर मस्ट नॉट बी टू मच हाय अँड टेम्परेचर मस्ट नॉट बी टू मच लो, खूप लो पण नाही पाहिजे, म्हणजे दोघांच्या व्हॅल्यू मॉडरेट पाहिजे, मॉडरेट पाहिजे, म्हणजे खूप हाय पण नाही खूप लो पण नाही, तेव्हा फक्त हा इक्वेशन आपल्या रिअल गॅसेस आपल्या सराउंडिंगमधले गॅसेस फॉलो करू शकतील. बट आयडियल गॅस जर आपण कन्सिडर केला तर तो पी व्ही इज इक्वल टू एनआरटी हा इक्वेशन कोणत्याही प्रेशर अँड टेम्परेचरसाठी फॉलो करू शकते. ओके, सो दिस इज वन मेन वॉट वी कॅन से दॅट इज द डिफरन्स बिटवीन द आयडियल गॅस अँड रिअल गॅस. ओके, so this is the introductory part of this chapter. After that the next point is the 3.2, that is the behavior of the gas, which is related portion from the syllabus, but I'm explaining. So real gas behavior of the gas theoretical portion hai, pan tat ka dela content, main content ka hai te mi sangto. Ata paha, jar apan gas jar consider kela, apan jar room consider kele tar room madhe gas bharla, ek dabba gya rikama, tat varun thoda open tab bandh karun tat gas bharun jail automatically. So gas cha amount kiti rahu shakte, so 1 meter cube इतका जर तुम्ही व्हॉल्यूम जर घ्याल, म्हणजे 1 meter इतका डिस्टन्स, नियर अबाउट एवढा एवढा डिस्टन्स होते, सो 1 meter इतका डिस्टन्स, 1 meter इतका डिस्टन्स अँड 1 meter इतका डिस्टन्स, इतका जर एक क्यूब कन्सिडर कराल तर तेवढ्या याच्यात नियर अबाउट जो गॅस राहते त्या गॅसच्या मॉलिक्युलचा ऑर्डर 10^23 इतका राहते, म्हणजे इतके नंबर ऑफ मॉलिक्युल, म्हणजे 1/23 इतके नंबर ऑफ मॉलिक्युल त्या तेवढ्या 1 meter क्यूब एवढ्या एरियामध्ये, म्हणजे एवढ्या व्हॉल्यूममध्ये राहू शकते. ओके, सो देअरफोर मग आता आपल्याला जर एखाद्या गॅसची स्टडी जर करायची असेल, मग स्टडी करते वेळेस आपल्याला एक एक मॉलिक्युलची स्टडी करणे पॉसिबल आहे का? नाही आहे, बिकॉज गॅस मधले मॉलिक्युल जे आहेत ते इतके रँडमली मूव्ह होत राहतील इकडे तिकडे, ते एका जागे राहत नाही आणि एक ते एक ते दिसत नाही, हे म्हणजे हे सगळे जर अझम्पशन आपण कन्सिडर केले तर इंडिव्हिज्युअली गॅस पार्टिकलची किंवा गॅस मॉलिक्युलची स्टडी करणे पॉसिबल नाही आहे, म्हणजे प्रत्येक मॉलिक्युलवर किती प्रेशर आहे एक्सेट्रा लाईक दिस. ओके, सो वी हॅव टू डू द कलेक्टिव्ह स्टडी. कलेक्टिव्ह स्टडी म्हणजे का, तर आपल्याला बंचमध्ये मॉलिक्युल्स कन्सिडर करावं लागतील, मग त्याच्या प्रॉपर्टीज काय आहेत, म्हणजे त्याच्यावरून आपण गॅसची पूर्ण प्रॉपर्टीज एक्सप्लेन करू शकतो. ओके, सो दिस इज द मेन पॉईंट इज हिअर, आणि तोच कन्सेप्ट आपल्याला समोर जाऊन मग कायनेटिक थिअरी ऑफ गॅसेस हा जो अजून एक मेन पॉईंट, आपण त्या पॉईंटवर या
घ्यायचं ते आपल्याला यूज करायचा कलेक्टिव स्टडी, म्हणजे आपल्याला एक ग्रुप ग्रुप मिळून म्हणजे गॅसेसमधले मॉलिक्युल्समधले पार्टिकल्स जे एक्स डायरेक्शन मूव्ह होत आहेत, वाय डायरेक्शन मूव्ह होत आहेत, झेड डायरेक्शन, त्यातही पॉझिटिव्ह निगेटिव्ह डायरेक्शन्स आल्या, तर असे आपण मॉलिक्युलचे ग्रुपिंग करून आपण त्याची स्टडी करू शकतो. ओके, इंडिव्हिज्युअल पार्टिकलची स्टडी करणे पॉसिबल नाही आहे तेवढा म्हणून. ओके, सो दिस द कन्सेप्ट गिव्हन इन दॅट पर्टिक्युलर हेडिंग, दॅट इज बिहेवियर ऑफ द गॅस. आफ्टर दॅट द नेक्स्ट पॉईंट इज पॉईंट नंबर 3.3, दॅट इज द आयडियल गॅस अँड रिअल गॅस. मेन डिफरन्स काय त्याच्यात दिला आहे. आता आपण पाहिला इक्वेशन वाईज आयडियल गॅस अँड रिअल गॅसमधला डिफरन्स काय. तर पी व्ही इज इक्वल टू एनआरटी, दिस इक्वेशन इज फॉलोड बाय द गॅस विच गॅस ॲट द एनी प्रेशर अँड टेम्परेचर, दॅट इज द आयडियल गॅस. बट ॲट पर्टिक्युलरली लो प्रेशर, सॉरी लो टेम्परेचर अँड हाय प्रेशर, म्हणजे खूप जास्ती प्रेशर येत आणि खूप जास्ती टेम्परेचर पण नाही, अशा मॉडरेट स्टेटवर जे गॅसेस फॉलो करतील दे आर द रिअल गॅसेस. ओके, अजून एक डिफरन्सचा पॉईंट आहे आयडियल गॅस अँड रिअल गॅसमध्ये, दॅट इज आयडियल गॅसमधले मॉलिक्युल्स जे आहेत ते मॉलिक्युल एकमेकाला कधी इंटरॅक्ट करत नाही. इंटरॅक्ट करत नाही म्हणजे का, त्यातला इंटरमॉलिक्युलर फोर्स जो राहते आयडियल गॅसमधल्या मॉलिक्युलमधला तो टोटली झिरो राहते. मग ते मॉलिक्युल कितीही जवळून जाऊ द्या, म्हणजे त्याच्या रेंजमध्ये जरी आले, रेंज म्हणजे का होते ते आपण ऑलरेडी सर्फेस टेन्शन ज्याच्यात पाहिला होता, ते किती एकमेकाच्या कॉन्टॅक्टमध्ये होऊ द्या, त्याच्यात काही इंटरॅक्शन राहत नाही. असा जो गॅस राहते का, ज्या गॅसमधल्या मॉलिक्युलमध्ये कोणताही इंटरॅक्शन राहत नाही, दॅट इज कॉल्ड अ आयडियल गॅस. बट तसा पॉसिबल नाही आहे, बिकॉज आपल्या आजूबाजूला जे गॅसेस आहेत त्या गॅसमधले एक रेंज आहे, पर्टिक्युलरली 10^-9 मीन्स 1 नॅनोमीटर इतक्या डिस्टन्सपर्यंत वगैरे जर मॉलिक्युल जर आले एकमेकाच्या जवळ तर ते एकमेकाला इंटरॅक्ट, म्हणजे ऑब्व्हियसली कोहेसिव्ह फोर्स त्या मॉलिक्युलमध्ये इंटरमॉलिक्युलर फोर्स प्रोड्यूस होऊ शकते. ओके, बट आपण जर एखाद्या कंटेनरमध्ये गॅस घेतला आहे आणि त्या गॅसवरचा प्रेशर जर आपण लो केला, आता प्रेशर लो केला म्हणजे का, तर प्रेशर आता पहा पी व्ही इज इक्वल टू एनआरटी हा इक्वेशन फॉलो करणार आहे कोण, तर आयडियल गॅस. तर आयडियल गॅस जर हा इक्वेशन फॉलो करणार असेल तर ऑब्व्हियसली कंडिशन कोणती आहे, द प्रेशर मस्ट बी नॉट टू हाय, म्हणजे प्रेशर खूप जास्ती हाय राहिला नाही पाहिजे, म्हणजे प्रेशर लो राहिला पाहिजे, अँड टेम्परेचर शुड नॉट बी व्हेरी मच लो. ओके, टेम्परेचर खूप जास्ती कमी पण नाही राहायला पाहिजे, म्हणजे टेम्परेचर थोडाफार हाय राहायला पाहिजे. ओके, सो प्रेशर शुड बी लो थोडाफार आणि टेम्परेचर थोडाफार हाय राहायला पाहिजे. हे जर कंडिशन आपण आपल्या रिअल गॅसेसवर जर अप्लाय केली, समजा याच्यात आपण रिअल गॅस भरला, आपल्या आजूबाजूचे गॅसेस आहेत ते भरून ठेवल्यात, आता त्याच्यावरचा प्रेशर लो जर ठेवला, म्हणजे पिस्टन सोडून दिला मोकळा, तर प्रेशर लो ठेवला म्हणजे काय, तर मॉलिक्युल जवळ प्रेशराइज केला गॅस तर मॉलिक्युल जवळजवळ राहतील, बिकॉज त्याला जागाच नाही राहत एक्सपांड होण्यासाठी. पण प्रेशर वाढवला तर हे आपण जे दोन मॉलिक्युल दाखवले ते इनफली दूर राहतील, बऱ्यापैकी दूर राहतील. अजून टेम्परेचर जर हाय केला, टेम्परेचर जर वाढवला तर गॅस एक्सपांड होते. ओके, टेम्परेचर वाढवल्यावर या मॉलिक्युलची कायनेटिक एनर्जी वाढते म्हणून ते झिगझॅग मोशननं खूप जास्त लॉंगर डिस्टन्सनं मूव्ह होत राहतील. सो देअर फोर मॉलिक्युलमधला सेपरेशन जर आपण वाढवला तर कसा वाढवता येईल, प्रेशर लो ठेवून. प्रेशर जर जास्ती ठेवायला तर मॉलिक्युल जवळजवळ राहतील. टेम्परेचर वाढवला तर टेम्परेचर वाढवल्यावर गॅस एक्सपांड होते म्हणून मॉलिक्युल दूर जातील. मग या केसमध्ये मॉलिक्युल जर दूर दूर गेले तर त्याच्यामधातला इंटरॅक्शन संपते. मग इंटरॅक्शन संपत आहे म्हणजे ऑब्व्हियसली कोणाची केस झाली, आयडियल गॅसची. आयडियल गॅसमध्ये तसंही मॉलिक्युलमध्ये इंटरॅक्शन राहत नाही, म्हणजे आपले जे रिअल गॅसेस आहेत ते रिअल गॅसेस आयडियल गॅस सारखे बिहेव करायला लागतील, म्हणून हा पी व्ही इज इक्वल टू एनआरटी इक्वेशन फॉलो करू शकतील. कोण, तर आपले रिअल गॅसेस. बट वेन द प्रेशर इज लो अँड द टेम्परेचर इज हाय या पर्टिक्युलर कंडिशनवर, फक्त तेव्हाच ते मॉलिक्युल थोडे दूर जातील, सेपरेट होतील, इंटरॅक्शन नाही राहत तेवढा, म्हणून आयडियल गॅस फॉलो करतील. ओके, सो दीस आर द 3 पॉईंट्स. इंट्रोडक्शन घेतलं आपण, बिहेवियर ऑफ द गॅसेस घेतला होता, आणि आयडियल गॅस अँड रिअल गॅसमधला डिफरन्स काय मी थोडक्यात एक्सप्लेन केला. आफ्टर दॅट आता समोर जाऊन एक एक इम्पॉर्टंट पॉईंट सुरू होत जातील, तर ते काय त्यावर पुढच्या क्लासमध्ये. थँक्यू.